नमस्कार मंडळी, कुकिंग स्पायसीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। मी आज बनवून दाखवणार आहे म्हैसूर पाक। त्याला लागणारे साहित्य मी हे माप घेतलेलं आहे। हा 1 कप भरून बेसन पीठ, पाऊण कप तूप, 1 कप साखर, अर्धा कप पाणी व 1 मोठा चमचा तेल। चला तर आपण बनवूया म्हैसूर पाक। प्रथम आता आपण गॅसवर तूप गरम करायला ठेवणार आहोत। त्यात आपण 1 चमचा तेल टाकून घेऊ। भांड्याला तेल लावून ठेवून देऊ। आता आपण हे लो फ्लेमवर दुसऱ्या गॅसवर तूप गरम करायला ठेवून देऊ। प्रथम आपण साखर टाकून घेणार आहोत। अर्धा कप पाणी, त्याला चांगलं हलवून घेऊ। पाक होईपर्यंत जास्त घट्टही नाही, पातळच राहू दे त्याला। आपण तिकडे एका साईडला तूप तापवायला ठेवलेलं आहे। या ठिकाणी आता आपली साखर विरघळून झालेली आहे, बुडबुडे यायला लागलेले आहे। त्यात आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत व गॅस बंद करून घेऊ। थोडं थोडं बेसन पीठ टाकू व हलवत राहू। त्याच्या गाठी होऊ द्यायच्या आणि त्याच्या गाठी मोडत राहायच्या। आता आपल्या सगळ्या गाठी मोडून झालेल्या आहे। आता आपण लो फ्लेमवर गॅस सुरू करून घेऊ व तिकडे तूप गरम करायला ठेवलेले आहे। ते गरम तूप आपण याच्यात टाकत राहू व हलवत राहू सारखं। आता आपण याच्यामध्ये गरम तूप टाकत राहू। त्याला सारखं हलवत राहायचं, त्याच्याने चांगली जाळी येते। सारखं गरम तूप टाकत राहायचं त्याच्यामध्ये। आता आपलं तूप टाकून झालेलं आहे। त्याला आता आपण 1 ते 2 मिनिटं चांगलं होऊ देऊ। आता आपला मस्त घट्ट गोळा झालेला, आपण त्याला ट्रे मध्ये काढून घेऊ। मस्त थापून घेऊ। आता आपला म्हैसूर पाक चांगल्या प्रकारे प्लेन करून झालेला आहे। त्याच्या आपण आता वड्या कापूया। बघा आता आपल्या म्हैसूर पाकच्या वड्या झालेल्या आहे। बघा किती छान झालेल्या आहे, जाळी पडलेली आहे मस्त। तुम्ही पण या पद्धतीने ट्राय करून बघा। बघा आता आपला म्हैसूर पाक रेडी आहे। तुम्ही पण ट्राय करून बघा। रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। पुढच्या नवीन रेसिपी बघायला विसरू नका। धन्यवाद।